नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहेत दुधाळ गाय कशी ओळखायची। तुम्ही पाहू शकता ही जी बसलेली गाय आहे ही 10+ आहे। तुम्ही हिच्या शिंगावर जाऊ नका, तिची कातन बघा, अशी मऊ अशी कातन आहे, पूर्ण बघू शकता। हे गुड हाय मो अशी कातन पूर्ण। तुम्ही ह्या कासाचा शिरा बघू शकता, पूर्णपणे शिरा बघा, मोठे असे शिरा आहेत। या काशीवरले शिरा बघा, ही सडातला अंतर बघा। ही कलरवरती जाऊ नका, जर आपल्याला गाय निवडायची असतील तर अशा पूर्ण अशी माहिती सांगणार आहे तुम्हाला। या दोन्ही साईडच्या शिरा बघा तुम्ही, काशीच्या इथून चालू होतात, बघा बघू शकता आपण इथून ते तुवर इथले शिरा बघा। पूर्ण अशी मऊ अशी कातन आहे तिची, गाय खराब आहे दिसायला। आणि बघा पूर्ण गाय पाहू शकता, आणि आणिक एक गाय ही पण 10+ आहे, ही आता सध्या लाटलेली आहे। ही 8+8 9 10 पर्यंत चालते पाहू शकता तुम्ही। हिजा पण शिरा बघा, हिजी कास बघा, हिजी पण कातन बघा, कशी मऊ आहे अशी। हे बघ हाय हिजा साडावरली, हिजा साडातलं अंतर बघा, हिजा कास आहे, शिरा बघा पाहू शकता, धडजाकड असे शिरा, अंतर बघा, हे काशीवरलं शिरा बघा। गाई तुम्हाला जर ओळखायची असेल तर एकदम पूर्ण पणे खात्रीशीर गाय आहे। घ्या ही गाय आई नवाटे दुसरे जपाचे बघू शकता। हिला 9+ मध्ये दूध चालते रेग्युलरमध्ये। गायच्या कलरवर किंवा गायच्या या खराबावर जाऊ नका। गायचे कास, गायचे डोळे, गायच्या कासवरती मधील शिराचं जाळं असलेलं पाहिजे। हे पण बघू शकता, हे पूर्ण आटलेली आहे, तरी पण हे शिरा बघा काशीच्या। ही पण 10+ आहे, आता आटलेली आहे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। गायीविषयी माहिती आवडली तर कमेंटमध्ये सांगा। ही पूर्ण 10+ मध्ये चालते कंटिन्यू। ही गाय फक्त 20,000 आहे, आता म्हणजे 42,000 घेतलेली होती पार्टी असताना। तिची कातन बघा, एकदम मऊ अशी, अगदी कापसासारखी कातन आहे पाहू शकता तुम्ही। धन्यवाद, लाईक करा, सबस्क्राईब करा।